हॅलो फ्रेंड्स, कधीकधी आपल्याला खूपच कंटाळा येतो किंवा अंगात आळस भरतो. त्यावेळी आपण काय करतो? काही लोक हाताची बोटं मोडतात. असं केल्याने त्यांना थोडंसं रिलॅक्स वाटतं. काही लोकांना बोटं मोडताना येणारा कटकट आवाज आवडतो व ते बोटं मोडतात. विचित्र असले तरी बऱ्याच लोकांना बोटं मोडायची सवय असते. पण बोटं मोडताना कटकट आवाज का आणि कुठून येतो? बोटं मोडल्याने काहींना रिलीफ का मिळतो? बोटं मोडल्याने आपल्या शरीरावर काही वाईट परिणाम होतो का? ही सवय चांगली की वाईट? बाप रे, असे बरेच प्रश्न तुम्हालाही पडत असतील, हो ना? आजच्या व्हिडिओतून या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी आपल्या शरीरातील जॉईंट्सबद्दल थोडी माहिती करून घेऊया. आपल्या हाताच्या बोटांमधील सगळे जॉईंट्स किंवा आपल्या शरीरातील सगळे मूव्हेबल जॉईंट्स म्हणजेच ज्यांची मूवमेंट होते त्यांना सिनोव्हियल जॉईंट्स बोलतात. या जॉईंट्समध्ये असणाऱ्या सिनोव्हियल फ्लुईडमुळे यांना सिनोव्हियल जॉईंट्स बोलतात. हे सिनोव्हियल फ्लुईड आपल्या बोन्समध्ये लुब्रिकंटचं काम करतं, ज्यामुळे जॉईंट्समध्ये घर्षण न होता इझिली मूवमेंट होते. या फ्लुईडच्या सभोवताली कॅप्सूलचं कवर असतं. याच फ्लुईडमध्ये गॅसेस पण असतात, ज्यामध्ये कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन, ऑक्सिजन यासारखे गॅसेस असतात. जेव्हा आपण आपलं बोट मोडतो तेव्हा तिथल्या जॉईंटमध्ये प्रेशर येऊन जॉईंट कॅप्सूल स्ट्रेच होते आणि आतील सिनोव्हियल फ्लुईड जोराने बाहेर येते. बाहेर येताना त्यातील डिझॉल्व गॅसेस बबल्सच्या रूपात बाहेर पडतात आणि फुटतात. सोप्या भाषेत सांगायचं तर आपण जेव्हा सोडा बॉटलची बॉटल ओपन करतो तेव्हा त्यातील कार्बन डायऑक्साईड गॅस आवाज करत बाहेर पडतो. त्याच पद्धतीने हे डिझॉल्व गॅसेस बबल्सच्या रूपात बाहेर पडतात आणि फुटतात. ते फुटताना क्रॅकिंग किंवा पॉपिंगसारखा आवाज प्रोड्यूस होतो, म्हणूनच आपल्याला कटकट असा आवाज येतो. पण जर परत तुम्ही सेम बोट मोडलं तर आवाज येत नाही. थोडा वेळ थांबावं लागतं, कारण तिथला बबल फुटलेला असतो. परत तिथे गॅस बबल तयार होण्यासाठी 20 ते 30 मिनिट लागतात. म्हणून परत बोटं मोडली तर आवाज येत नाही. खरं तर हाताची बोटं मोडण्याची सवय चांगली की नाही, यामुळे काही गंभीर आजार होऊ शकतात काय, यावर संशोधन चालू आहे. काही लोकांनी संशोधनानंतर सांगितले की हाताची बोटं मोडल्याने आर्थरायटिस होतो. हे सिद्ध करण्यासाठी डॉक्टर डोनाल्ड अंगर यांनी 50 वर्षे आपल्या उजव्या हाताची बोटं न मोडता फक्त डाव्या हाताची बोटे मोडली. नंतर चेक केले असता असे समजले की त्यांच्या दोन्ही हाताच्या बोटांमध्ये काहीच चेंजेस झाले नाहीत आणि त्यांना आर्थरायटिस पण झाला नाही. या गोष्टीसाठी त्यांना IG नोबेल प्राइज देण्यात आला होता. पण काही लोकांच्या म्हणण्यानुसार बोटं मोडल्याने जॉईंट सभोवताली असलेले कॅप्सूल, लिगामेंट सारखे स्ट्रेच होऊन लूज होतात. उदाहरणार्थ, आपण जर रबर बँड हातात घेतला आणि त्याला सारखं स्ट्रेच केले तर काय होईल? तो लूज होतो, लांब होतो किंवा त्याच्यात स्ट्रेचिंगची ताकद कमी होते. अशाच प्रकारे सारखं बोटं मोडल्याने आपल्या जॉईंट्सच्या भोवताली असलेले लिगामेंट स्ट्रेच होऊन लूज होते. लिगामेंटचं काम काय असतं तर जॉईंट्सला स्ट्रॉंग बनवणं. पण जास्त स्ट्रेचिंगमुळे ते काम नीट होत नाही. अशा ढिलेपणामुळे कालांतराने त्या जागी पेन होऊ शकतो. म्हणूनच बोटं मोडण्याची सवय ही वाईट ठरू शकते. तुम्ही कधी बोटं मोडू शकता, पण त्याची सवय केली तर ते हानिकारक होऊ शकते. फ्रेंड्स, कोणाकोणाला बोटं मोडण्याची सवय आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. थँक्यू.